आपल्या चॅनल सौम्याज कोकण फूडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आंबा आपल्या आरोग्याला खूपच चांगला आहे. त्याच्यात खूप सारे विटॅमिन्स असतात आणि तो खायला पण खूप छान लागतो. आंबा आपल्या सगळ्यांना खूप आवडतो आणि वर्षभर खायला पाहिजे असं वाटत असतं. पण आंबा हा सीझनल असल्याने खाऊ नाही शकत. तर प्रिझर्वेटिव्ह न वापरता आंबा कसा साठवून ठेवायचा ते आता आपण बघूया. मी स्टेप बाय स्टेप दाखवणारी आहे. मी 13 केशर आंबे स्वच्छ धुवून पुसून वाळवून घेतलेले आहेत. त्याला बिलकुल पाणी न राहायला पाहिजे. पहिल्यांदा आपल्याला आंबे कट करून घ्यायचे. मी पिकलेले आंबे घेतलेले आहे. आंबा तुम्ही कसं पण कट करू शकतात. स्लाइस पण करू शकतात किंवा मी असं दाखवलेल्याप्रमाणे पण करू शकतात. पिकलेला आंबा आहे, अशी साल काढायची आहे. साल काढायला एकदम इझी होतं आणि ते चमच्याने असं कट करून काढायचं आहे. तुम्हाला चाकवाने काढायचं असेल तर पण काढू शकता. सगळे आंबे मी अशा प्रमाणे काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि जे तिथे बेल आयकॉन असतं ते प्रेस करा, म्हणजे माझं नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. मी 2 टायपाने आंबा कसा प्रिझर्व करायचा, साठवून कसा ठेवायचा ते मी दाखवणारी आहे. तर चला आता आपण बघूया कसा आंबा 2 टायपाने साठवून ठेवायचा तो. आता सगळे आंबे कट करून झालेले आहेत. हे जे आंब्याची साली आहेत ते आपण झाडाला पण घालू शकतो, त्याला चांगलं सारं भेटतं. कट केलेल्या आंब्याचा आमरस बनवायचा आहे. आता आमरस कसा बनवायचा चला तर आपण बघूया. मी वेगवेगळे आंब्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, जसं की आंब्याचे सोरबे, आम्रखंड पुरी, आमरस. हे सगळे रेसिपी बघून तुम्ही वेगळे डिश बनवू शकतात. मँगो मिक्सरमध्ये घालून त्याची प्युरी बनवायची आहे, आमरस बनवायचा आहे. मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला थोडी साखर पण घालायची आहे. साखर एवढ्यासाठी घालायची आहे की साखर ही प्रिझर्वचं काम करतं. खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून साखर घालायची आहे. साखर एवढ्यासाठी घालायची आहे की साखर ही प्रिझर्वचं काम करतं. ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल ॲड नाही केलेले आहे, सिर्फ साखर घातलेली आहे. थोडी साखर जास्त घालायला पाहिजे. आणि डब्यात ठेवता असताना त्याच्यावरून पण थोडीशी जास्त साखर घातली तर त्याला बूस्ट किंवा काही येत नाही. वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो. वेगवेगळ्या डब्यामध्ये घालून ठेवायचे आहे किंवा तुम्हाला पॉलिथिन यूज करायचं असेल पण तुम्ही करू शकता. पण मी इथे पॉलिथिन यूज नाही केलेलं आहे. कशाला, म्हणजे पॉलिथिन जास्त 1 इयर ठेवायचं हे हार्मफुल असतं. मेटलची भांडी नाही घ्यायची आहे, जसं की स्टील किंवा अल्युमिनियम नाही घ्यायचं आहे. मी इथे ग्लासची भांडी यूज केलेली आहे किंवा चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक पण तुम्ही वापरू शकता. असं छोट्या छोट्या भांड्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा पण आमरस, श्रीखंड, आईस्क्रीम, सोरबे बनवायचं असेल तर तुम्ही थोडं काढून, जेवढं क्वांटिटी तुम्हाला बनवायचं असेल तेवढंच बाहेर काढून ठेवायचं आहे आणि ते सगळं यूज करायचं आहे. राहिलेलं आमरस परत फ्रीजात नाही ठेवायचं आहे. हे आईस ट्रे आहे, ते मी आईस क्यूब पण बनवणारी आहे. हे आमरस घालून ठेवायचं आहे.
आता असं वेगळ्या वेगळ्या डब्यामध्ये मी घातलेलं आहे आणि ते फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे। हे जे बाउलमध्ये मी थोडा आमरस घेतलेला आहे ते मला 5-6 दिवसामध्ये यूज करायचं आहे। 5 ते 6 दिवसामध्ये वापरायचं आहे, म्हणून मी ते असंच बाउलमध्ये ठेवलेलं आहे आणि ते मी फ्रीजच्या खाली ठेवणार आहे, जिथे आपण भाजी ठेवतात तिथे। ते मी आता तुम्हाला दाखवणारच आहे। असं डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा बाहेर काढून वेगवेगळं आंब्याचे डिश बनवायचे आहे। हा बाउलमधला जो आमरस आहे तो मी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेला आहे, जिथे आपण भाजी ठेवतात तिथे, आणि ते 6 ते 8 दिवसाच्या आतमध्ये ते आपल्याला फिनिश करायचं आहे। हे तुम्ही डायरेक्ट आमरस असं पण खाऊ शकतात किंवा वेगळ्या डिश पण बनवू शकतात। आणि जे दुसरे स्टेप्स आहे, जो दुसरा मेथड आहे, ते हे जे आंबा कट केलेला आहे ते डायरेक्ट मी ट्रेमध्ये असं घालून ते फ्रीज केलेलं आहे। आणि हे फ्रीज केलेलं जेव्हा आपल्याला आईस्क्रीम पाहिजे किंवा तुम्हाला आंब्याची डिश बनवायची आहे तेव्हा ते बाहेर काढून ते तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा आईस्क्रीम, सोर्बे किंवा कुठलं पण डिश बनवू शकतात। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा। अशाच नवीन व्हिडिओ बरोबर पुन्हा भेटू। धन्यवाद।